मला 2010 मध्ये जिममुळे एकदा राईट शोल्डरमध्ये इंजुरी झाली होती. तर मी पुष्कळ डॉक्टरांना गव्हर्नमेंट मेडिकलमध्ये पण कन्सल्ट केला, पण तो पेन नेहमी राहायचा, कुठे गेला नाही. तर आता काही दिवसांनी 2 दिवसाआधी मी जिममध्ये असताना मला खूप जास्ती पेन झाला. तर तो अनबिलिएबल होत होता. माझा लेफ्ट शोल्डर जास्ती राईट शोल्डर जास्ती मुवमेंट नव्हता. तर मग मी सरांचे व्हिडिओज एकदा बघितले मला एक्सप्लेन करता झालं आणि खूप चांगलं ट्रीटमेंट झालं. एकदम माझा लिगामेंट वगैरे होते. पाय लांब आणि कमी होता, तर पाय पण लेवलमध्ये आले. माझा बॅलन्स बॉडीचा बिघडलेला होता, तर बॉडी बॅलन्समध्ये आली आहे. चालण्यामध्ये जास्त त्रास नाही होत. तर यासाठी खूप आभारी आहो मी. धन्यवाद.